Guru-guru
हस्तचालना करो आणि कातचालना शिकितो देखून आम्ही देऊची तेवढे पाकिस्तान सदा युद्ध करिब व्हिडिओ पास्टर इराजीरे को गाडी करतो इराजीरे को गाडी करतो खाली मला भाषा उडती ऑस्ट्रेलिया करची एटी नाती रवी साइटी मुमंत्री का प्रतिनिधि जानी नु कोण करी जानीची जियो को बतेर नु मुळे Kita sangat smart. Mata kiri bapa, ya pasca kau kali apa udah sana? Nanti, kami akan tu tidak bayar. Ada paling kamu. Nanti, tamat belabara, lemon jinai. पूरा हालिया हो गई
Yeah.